राजांनी ऐकलं. पहिलं वचन भरताला राज्य आणि दुसरं तापसी वेश, संन्यस्ताचा वेश, उदासीन व्रत स्वीकारायचं आणि वनाला निघायचं तुमच्या रामाने. सुरुवात मंथरेशी बोलण्याच्या पूर्वीची होती. माझा राम, माझं प्रेम आहे ग त्याच्यावर. आणि आता तो राम माझा राहिला नाही, तुमचा राम. तापसी वेशामध्ये त्याला पाठवणे आहे 14 वर्षासाठी. राजा, माझ्या मागण्या 2 आहेत. स्वामी, माझ्या मागण्या 2 आहेत. आणि हात जोडून तुम्हाला विनंती आहे. माझ्या मागण्या, माझं वचन, तुम्ही म्हटलात ना, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. ठीक आहे, माझी मागणी तुम्ही पूर्ण करणार आहात. जर पूर्ण करणार आहात तर आता पूर्ण करा. 14 वर्षासाठी रामाला वनवास. दशरथाचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. काय मागते ही? काय मागते ही? रामाला वनवास, माझ्या रामाला वनवास, 14 वर्षाचा वनवास. ही खरंच बोलते का मला चेष्टा करतेय? मी सांगितलं नाही म्हणून हा विनोद तर करत नाहीये ना. हिचं प्रेम आहे रामावर, प्रचंड प्रेम करते ही. कैकेयी, काय बोलतेस कळतंय का तुला? रामाला वनवास? अगं तू एवढं मोठं प्रेम करतेस. पाठीमागं तूच म्हणाली होतीस की रामाला आता राज्याभिषेक करायला हवा. तुझ्या म्हणण्यानुसारच पुढे पाऊलं टाकली गेली. मला माहित आहे ती स्वाभाविक प्रेम करतेस तू रामरायावर. आज रामाला राज्याभिषेक होतोय आणि तू हे मागतेस. काही कळतंय ना तुला तू काय बोलतेस? तुझ्या लक्षात येतंय ना तू काय मागतेस? असं काही मागू नकोस काही. राणी, तुला काय हवंय ते देतो. मी वचनापासून बाजूला जाणारा नाही. पण राणी, असलं वचन मागू नकोस राणी. योग्य ते माग, काही मागू नकोस. अयोध्येला दुःखाच्या डोंगरात नकोस ढकलून देऊ. रामाच्या विरहाची खाई आहे, त्यात मला ढकलू नकोस महाराणी. काय बोलतेस तू कळतंय ना तुला? ही म्हणाली का एवढा वचनाची बढाई मारत होतात ना, म्हणत होतात ना प्राण जाई पर वचन न जाई. मी नाही ऐकणार तुमचं काही. वचन देत असताना हा विचार करायला हवा. रामाने 14 वर्ष वनात जायलाच हवं. भरताला राज्य मिळायलाच हवं. भरताला राज्य देतो राणी. राम राज्याचा प्रेमी नाही. रामाला राज्य हवंच असा अट्टहास नसतो त्याचा. भरताला राज्य दिलं गेलं तर त्याला आनंद होईल. तो खूप आनंदाने हे मान्य करेल. पण राणी, तुझं दुसरं मागणं भयंकर आहे. दुसऱ्या मागणीचा विचार कर. तुझी इच्छा आहे ना भरताला राज्य द्यायचं, देऊ भरताला राज्य. माझं काही म्हणणं नाही. अरे मी फक्त माझ्या कर्तव्याचं पालन करत होतो. सूर्यवंशाची ही रीत आहे, थोरल्याला राज्य. राम थोरलाय म्हणून रामाला राज्य देण्याचा विषय आला होता. त्यापेक्षा अधिक माझ्या मनामध्ये काही नाही. माणसाचं एका डोळ्यावर कमी प्रेम आणि दुसऱ्या डोळ्यावर जास्त प्रेम असं असत नाही. मला राम आणि भरत दोन्ही डोळ्यांसारखे प्रिय आहेत. एक माझा उजवा डोळा आहे, दुसरा माझा डावा डोळा आहे. दोन्ही डोळे मला हवे आहेत राणी. दोन्ही डोळ्यांवर माझं समान प्रेम आहे. दोन्ही डोळ्यांवर मी सारखं प्रेम करतो. देवी, काही मागू नकोस. मला राम जेवढा प्रिय आहे तेवढाच भरत प्रिय आहे. मी फक्त माझं कर्तव्य पालन करत होतो. कर्तव्याचा निर्वाह करण्यासाठी म्हणून थोरल्याला राज्य देण्याचा विषय आला होता. देवी, मी भरताला राज्य द्यायला तयार आहे. पण रामाला वनवास मागू नकोस. काही म्हणाली नाही. भरताला राज्य हा विषय तर आहेच, पण त्यापेक्षा अधिक मोठा विषय आहे माझ्यासाठी. रामाला वनवास झालाच पाहिजे. राम वनवासात गेलाच पाहिजे. राम राज्यात राहता कामा नये. 14 वर्ष राम मला दिसता कामा नये.
आणि राजवस्त्रांमध्ये जाण्याचा विषय नाही. वनवासी वेश घ्यावा लागेल, उदासीन व्रत घ्यावं लागेल, संन्यस्ताचा वेश, वस्त्रालंकार काढून ठेवावे लागतील आणि जावं लागेल. काय अवस्था आहे हो. सुरेश भटांची एक गझल आहे. ते म्हणतात, मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते. मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते. कुठेतरी मी उभाच होतो, कुठेतरी दैव नेत होते. बघून रस्त्यावरील गर्दी उगाच मी पाहण्यास गेलो. बघून रस्त्यावरील गर्दी उगाच मी पाहण्यास गेलो. धुळीत बेवारशी कधीचे पडून माझेच प्रेत होते. मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते. कुठेतरी मी उभाच होतो, कुठेतरी दैव नेत होते. एक शायर लिहितो, उम्मीदों की दुनिया हर कोई बसाता है, मगर पाता वही है जो तकदीर लाता है. राणी, भरताला राज्य देतो ग मी, पण माझ्या रामाला वनवास नकोस म्हणू. रामाशिवाय मी जगू शकणार नाही. रामाशिवाय मी जगू शकणार नाही. माझे प्राण असेच निघून जातील. तू कलंकाची धनी होशील. अयोध्या दुःख सागरात कोसळेल. अयोध्येचं चांगलं होणार नाही. तुझ्याही वाट्याला चांगलं येणार नाही राणी. तुझ्याही वाट्याला दुःखाने दुःखच येईल. सगळं जग तुला नावं ठेवेल. सगळं जग तुला वाईट म्हणेल. गंगा जल सुद्धा तुझा कलंक धुवू शकणार नाही. विचार कर राणी, मनापासून विचार कर. भरताला राज्य द्यायला माझी ना नाही, पण विचार कर राणी. राणी विचार करायला तयार नाही. रात्रभर विणवणी सुरू आहे. दशरथ महाराज हात जोडतायत. दशरथ महाराज हात जोडतायत. राणी असं करू नकोस देवी. दशरथ महाराज गुडघ्यावर बसले. राणी काही मागू नकोस. भरताला राज्य देतो मी, पण रामाला राज्यात राहू दे. रामाला राजवाड्यात राहू दे. रामाला वनात पाठवू नकोस राणी. काही बोलू नकोस राणी. महाराज कोसळले. पायावर दंडवत घालू लागले. पाया पडू लागले. राणी असं करू नकोस. देवी वचन दिलं, मी चुकलो. मी वचन देत असताना विचार करायला हवा होता. त्यावेळेला माझी चूक झाली. माझ्यावर सुद्धा कलंक कायमचा बसेल. देवी, माझं वचन मोडायला मला भाग पाडू नकोस. मला वचन मोडता येत नाही. रघुकुलाची रीत मला सांभाळावी लागेल. माझं वचन सांभाळणं तुझ्या हातात आहे राणी. असं करू नकोस देवी. काहीही कर, रामाला फक्त वनात जाऊ देऊ नकोस. तुझं सगळं तुझ्या मनासारखं करतो. तुझं सगळं ऐकतो. तू म्हणशील तसं करतो. तू म्हणशील तर भरताला राजा करून आपण वनात जाऊ, पण रामाला वनात पाठवायचं नको देवी. काही नकोस मागू. ती गप्प आहे. गप्प आहे. काही बोलत नाहीये. राजाला शेवटी लक्षात आलं की आता ऐकणार नाहीये.